ॐ अद्यार्तिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा। आपल्या वाचनाला सुरुवात करण्याआधी आपण ज्यांच्या आनंदासाठी इथे जमलोय, ज्यांच्या आनंदासाठी आज आपण इथे या पुस्तकाचा अभ्यास करतोय, भगवंतांबद्दल जाणून घेतोय, त्या प्रभू श्रीकृष्णांना शतशः नमन करूया, त्यांच्या चरणकमळांना वंदन करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्यायाच्या वाचनाची सुरुवात करूया। प्लीज म्यूट राहा, सगळ्यांना म्यूट करतो एक मिनिट। मोठा होतो ना ओके। तर काल आपण दुसरा अध्याय अर्धाच केलाय। पहिल्या दिवशी आपण भगवंतांचा अवतरण हा अध्याय पाहिला होता। हरे कृष्ण संजना माताजी, हरे कृष्ण सुनैना माताजी। तर आता आपण उरलेला आपला दुसरा अध्याय घेऊया। तर तिथे जर आपण कसं भगवद्गीतेमध्ये पाहिलं होतं की देवकीच्या गर्भात जेव्हा भगवंत होते तेव्हा त्यांचं दर्शन घेण्यासाठी स्वर्गामधून सुद्धा देवी देवता यायचे। तर हे स्वर्गामधून आलेले देवी देवता भगवंतांसाठी त्यांनी कोणती प्रार्थना केली, भगवंतांना त्यांनी कोणती विनंती केली, कशी स्तुती केली भगवंतांची, याबद्दलची माहिती आपण या दुसऱ्या अध्यायात घेतोय। तर आता आपण सुरू करूया आपल्या उर्वरित वाचनाला, ठीक आहे? कोणाला वाचायची इच्छा आहे का? हँड रेज करू शकता तुम्ही, की मी सुरुवात करू वाचायला? माताजी तुम्ही करा, नंतर थोडी संधी द्या मला। चालेल माताजी, चालेल, सुरुवात करूया मग आपण। संजना माताजींनी हँड रेज केलाय, माताजी तुम्ही? हो माताजी। ओके, वाचायचं आहे का तुम्हाला? हो माताजी। ओके, चला आपण इथून सुरू करूया। कुठून? कालचा आपला सेंटेन्स, जेव्हा कोणी नदी पार करण्याकरिता। माताजी हे ह्युमन पासून स्टार्टिंग पासून वाचू का? चालेल, आपण स्टार्टिंग पासूनच घेऊया, हे द्युमन पासूनच घेऊया। चालेल। हरे कृष्णा। हरे हे कृष्ण। द्युमन म्हणजे स्वयंप्रकाशित ज्या थोर साधू संतांनी आपल्या चरण कमळ रूपी दिव्य नौकेच्या सहाय्याने अज्ञान रूपी समुद्र पार केला आहे, त्यांनी ती नौका बरोबर नेलेली नाही। ती या तीरावर अजूनही स्थित आहे। जेव्हा कोणी नदी पार करण्याकरिता नौका वापरतो तेव्हा ती नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीराकडे जाते आणि मग जेव्हा तो आपल्या गंतव्याला पोहोचतो तेव्हा आता ती साईड तेव्हा ती नौका अजूनही नदी पार राहिलेल्या लोकांसाठी कशी उपलब्ध असू शकते, या समस्येच्या निवारणार्थ देवता आपल्या प्रार्थनेत म्हणतात की नौका बरोबर नेलेली नाही। नदीच्या अलीकडील तीरावर अजूनही शिल्लक राहिलेले भगवत भक्त या भौतिक प्रकृती रूपी समुद्राला पार करण्यास पात्र आहे, कारण विशुद्ध भक्त जेव्हा पैल तीरी जातात तेव्हा ते नौकेला आपल्या बरोबर घेऊन जात नाही।
जेव्हा कोणी नौकेकडे जातो तेव्हा अज्ञान रूपी घोर समुद्र आकुंचित होऊन गोखूरच्या यातील चिन्हातील जला इतके लहान बनतो. म्हणून भक्तांना नौका पैल तीरावरती घेऊन जाण्याची आवश्यकता नसते. ते तात्काळ समुद्र पार करून जातात. थोर साधू संत बद्ध जीवांविषयी दयाळू असतात. म्हणून नौका आणि अद्यापी भगवत चरणांशी नांगरलेली आहे. कोणी कधीही त्यांच्या चरणांचे चिंतन करू शकतो आणि त्या योगे भौतिक अस्तित्व रूपी अथांग सागर पार करू शकतो. समाधी म्हणजे भगवंतांच्या चरण कमळांचे एकाग्र एकाग्र चिंतन. चरण कमळ भगवंतांचा संकेत करतात. जे निराकारवादी आहेत त्यांना भगवंतांच्या चरण कमळांचा बोधच होत नाही आणि म्हणून त्यांच्या चिंतनांचा विषय हा निराकार असा असतो. देवता याबाबत अनुभवी निर्णय वर्तवितात. जे शून्यावर किंवा निराकारवर ध्यान करतात, स्वारस्य घेतात, ते अज्ञान रूपी समुद्र पार करून जाऊ शकत नाही. असे लोक केवळ स्वतःला आपण मुक्त झालो आहोत असे मानतात. हे कमलनयन प्रभू, त्यांचे ज्ञानच प्रदूषित आहे, कारण आपल्या चरण कमळांचे ध्यान करण्यात ते अयशस्वी झाले आहेत. अशा उपेक्षात्मक कृतीमुळे निराकारवादी जरी अव्यक्त साक्षात्काराच्या स्तरापर्यंत उन्नत झाले तरी ते बद्ध जीवांच्या भौतिक मार्गावर पतित होतात. निराकारवादी कठोर त्याग, तपस्याही साधनेपर्यंत ब्रह्मज्योतीत किंवा ब्रह्माच्या निराकार अस्तित्वात स्वतःला विलीन करतात. परंतु त्यांची मने भौतिक प्रदूषणापासून मुक्त नसतात. त्यांनी केवळ भौतिक विचारसरणीचा त्याग केलेला असतो. त्याचा अर्थ ते मुक्त झाले आहेत असा होत नाही. अशा रीतीने ते पतित होतात. भगवद्गीतेत म्हटले आहे की निराकारवाद्यांना आत्यंतिक ध्येय प्राप्तीमध्ये अपार क्लेश सोसावे लागतात. श्रीमद भागवताच्या प्रारंभी असेही म्हटले आहे की भगवंताच्या प्रेममय सेवेशिवाय कोणीही फलासक्त कर्म बंधनातून मुक्त होत नाही. याबाबत भगवान श्रीकृष्णाचे गीतेत कथन आहे आणि श्रीमद भागवत महर्षी नारदांचे कथन आहे. तसेच येथे सुद्धा देवता त्याला अनुमोदन देतात. भगवत हं. माताजी वाचू का पुढे? तुम्हाला वाचायचं असेल तर वाचा ना भारताजी. माताजी मग तुम्ही एक्सप्लेन करा ना, चालेल तसं पण. कसं सॉरी माताजी काय झालं? नाही माताजी, तुम्हाला एक्सप्लेन करायचं ना, मी ते बोलत होते. नाही तुम्ही बोला मग मी सुरू करते. म्हणजे होऊ दे, मी मध्ये हा थांबते जिथे बोलायचंय तिथे. ओके, भगवत भक्तीचा हा, मग इतिहास. माताजी, हा मग वरती करा ना थोडं ओके. पेज वगैरे, कारण की क्लिअर नाही दिसत. हम्म. पुरस्कार ज्यांनी केलेला नाही त्याच्या बाबतीत असे समजते की ज्ञानाच्या आत्यंतिक हेतूविषयी त्यांना जाणीवच नाही आणि म्हणून आपल्या कृपेपासून ते दूर आहेत. परमेश्वराला निराकार समजणारे लोक स्वतःला मुक्त झाल्याचे केवळ मानतात, परंतु वस्तुतः भगवंताच्या रूपाविषयी त्यांना कोणताही प्रेमभाव असत नाही. त्यांचे असे म्हणणे असते की श्रीकृष्ण जेव्हा धर्तीवर अवतरतात तेव्हा ते भौतिक शरीर धारण करतात, म्हणून ते श्रीकृष्णाच्या दिव्य रूपाचा अव्यय करतात. भगवद्गीतेतही हेच सांगितले आहे. अवजानंती माम मूढहा, भौतिक काम वासनेवर विजय प्राप्त करून पुढे मुक्तीच्या बिंदूपर्यंत जाऊन देखील निराकार वाद्यांचे पतन होते. ज्ञान एक व्हावे मिनिट, म्हणून आपण हा केवळ श्लोक प्रत्येक पाहूया गोष्टी. इथे हो आणि मग पुढे हो वाच. माताजी, चालेल. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा हा इथे आपण भगवद्गीतेतला हा श्लोक पाहूया 9व्या अध्यायातला 11वा श्लोक. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो पवभूत महेश्वरम. हरे कृष्णा. तर या श्लोकात असं सांगितलं होतं की जेव्हा मी भगवंतांनी स्वतः सांगितलं होतं की जेव्हा मी मानवी रूपात अवतरतो तेव्हा मूर्ख लोक माझी थट्टा करतात. माझं हे दिव्य स्वरूप हे सर्वांचे परम भगवान म्हणून कोणीच जाणत नाही. प्रत्येकाला वाटतं की भगवंतांनी दोन भुजांच्या परमेश्वराच्या भगवंतांच्या रूपात मानवी रूपात जन्म घेतला आहे. याचा अर्थ त्यांच्या हातात कोणतं शंख चक्र गदा किंवा कोणतं शस्त्र नाहीये, तर त्यांच्याकडे शक्ती नसेल किंवा कोणत्याच प्रकारच्या कोणतेही ऐश्वर्य नसेल, ते एक सामान्य मनुष्य आहेत असा मूर्खांचा संबोध असतो. आणि असा विचार करूनच कितीतरी राक्षस
भगवंतांना मारण्यासाठी आले होते आणि आपण त्याची ही उदाहरणं आपल्या भगवद्गीतेमध्ये पाहिली होती, की कसं पूतना आली होती भगवंतांना मारण्यासाठी. केसी राक्षसाचा सुद्धा भगवंतांनी वध केला होता आणि भगवंतांचं हेच वैशिष्ट्य आहे मानवी रूपाचं, की ते कोणत्याही आणि शस्त्राच्या आणि अस्त्राच्या विना त्यांनी कितीतरी राक्षसांचा अंत केला होता. त्यांना त्यांचं सामर्थ्यच इतकं मोठं आहे, की त्यांना कोणत्याच शस्त्राची किंवा अस्त्राची गरज नाहीये. भगवंतांच्या परमात्म्याच्या रूपात म्हणजे चारभुजांच्या रूपात त्यांच्याकडे शंख, चक्र, गदा या त्यांचं विष्णूचं चक्र आणि त्यांचं गदा हे शस्त्र आहेत त्यांच्याकडे. पण भगवंतांच्या या श्यामसुंदर रूपामध्ये, त्या या मनुष्य रूपामध्ये त्यांच्याकडे कोणतंच शस्त्र नाहीये. ए ज्यांच्या डोक्यात मोरपंख, हातात बासरी आणि पितांबरी धारण केलेले भगवंत अतिशय सुंदर आणि एकदम प्रेममय त्यांचं असं रूप आहे. त्यांच्या रूपावरती कोण अ, फक्त त्यांच्या रूपावरती पाहतच राहावं, इतकं सुंदर तेजस्वी त्यांचं रूप आहे. आणि म्हणूनच काही मूर्खांना असं वाटतं, की ज्यांचा भगवंतावरती ज्यांनी त्यांना परमपुरुष भगवंत म्हणून त्यांचा स्वीकार केला नाही, त्यांना असं वाटतं, की हे फक्त एक मनुष्य रूपात जन्म घेतला आहे, म्हणजे ते एक सामान्य मनुष्य आहेत. त्यांच्याकडे कोणतीच श्रीमंती नाही किंवा कोणतंच सामर्थ्य नाही, कोणतीच शक्ती नाही, असं मूढ म्हणजे मूर्ख लोकांना वाटतं. अशी माहिती आपल्याला भगवंतांनी भगवद्गीतेच्या या 9व्या अध्यायामध्ये दिली होती. तर इथं सुद्धा आपल्याला हीच माहिती मिळते आहे, की असे जे मूढ म्हणजे मूर्ख लोक असतात, त्यांना या दिव्य रूपाचा अनुभव नसतो किंवा ते अवहेलना करतात या दिव्य रूपाची. मग आता पुढे वाचा माताजी इथून. ज्ञान व्हावे म्हणून केवळ. माताजी मी वाचू का? चालेल ना माताजी वाचा. हा एक मिनिट. इथून ज्ञान व्हावे म्हणून. हा हा सॉरी, एक सेकंड. ज्ञान व्हावे म्हणून केवळ प्रत्येक गोष्ट जाणण्याचा ते प्रयास करतात, परंतु भगवत भक्तीचा स्वीकार करीत नाहीत आणि म्हणून त्यांना इच्छित पूर्णत्व प्राप्त होत नाही. त्यांनी उठवलेले क्लेश हीच त्यांची मिळकत मिळकत पुढे नाहीये काही. भगवद्गीतेमध्ये असे स्पष्ट म्हटले आहे, की ब्रह्मानुभूती ही सर्व काही नव्हे. ब्रह्मानुभूतीमुळे आसक्तरहित आनंद व मनःशांती मिळण्यात मदत होईल. परंतु या स्थितीनंतर भक्तिमय सेवेचा स्वीकार करणे आवश्यक आहे. ब्रह्म साक्षात्काराच्या स्तरावर उन्नत झाल्यावर जो भगवंताच्या प्रेममय सेवेत भक्ती संलग्न होतो, त्याला भगवंताच्या संगतीत शाश्वत निवास करण्यासाठी भगवंताच्या दिव्य राज्यात प्रवेश मिळतो. हा भक्तीचा परिणाम आहे. जे भगवत भक्त आहेत त्यांचे निराकारवाद्यांप्रमाणे कधीही पतन होत नाही. यदा कदाचित भक्ती मार्गातून भक्ताचे पतन जरी झाले तरी आपल्या प्रभूंशी त्यांची स्नेहासक्ती असते. भक्ती मार्गावर त्यांच्या समोर अनेक प्रकारचे अडथळे येतीलही, परंतु ते सहजपणे कोणतेही भय न बाळगता त्यांच्यावर मात करतात. त्यांच्या शरणागतीमुळे श्रीकृष्ण आपले नेहमीच संरक्षण करतीलच याची त्यांना खात्री असते. भगवंतांनी भगवद्गीतेत वचन दिलेले आहे, न मे भक्तः प्रणश्यति. माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. इथे आपण पाहूया. तर भक्तीच्या 9 सेवा करून आपण भगवंतांच्या जवळ कसं पोहोचता येतं, याची माहिती सुद्धा आपण घेतली होती. तर कोणाला आठवतं का भक्तीच्या 9 सेवा कोणत्या होत्या? तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, वंदनम, अर्चनम, दास्यम, साख्यम, पादसेवनम आणि आत्मनिवेदनम. या भक्तीच्या 9 सेवा जो करतो ना, तो नक्कीच भगवंतांच्या अगदी जवळ जातो आणि याच भक्तीच्या 9 सेवा करून आपल्याला भगवंतांच्या निवासस्थानी जाता येतं. या भक्तीच्या 9 सेवा आणि हरिनामाचा जप हेच आपलं भगवंतांच्या निवासस्थानी पोहोचण्याचं तिकीट आहे. तर जो माझा भक्त असतो त्याचा कधीच नाश होत नाही. भगवंतांनी हे या श्लोकामध्ये सांगितलं होतं. माझ्या भक्ताला कधी कोणती गोष्ट केव्हा कशी द्यायची हे मला चांगलं माहीत आहे. असं सुद्धा भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं आणि म्हणून आपण तो डिफरन्स तो जो
तो जो एक स्लाइड आपण पाहिली होती, जिथे एकाच भूकंपामुळे एक घर उद्ध्वस्त झालं होतं आणि जो अभक्त असतो त्याचे विचार कसे होते, की तो खूप दुःखी होतो, की माझं घर पडलं आहे, हे माझं स्वप्नांचं घर होतं, माझं स्वतःचं घर होतं, मी मेहनतीने बनवलं होतं आणि भूकंपामुळे पूर्ण घराचा नाश झाला म्हणून तो दुःख आणि चिंता व्यक्त करत असतो. तर दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण पाहिलं होतं असंच जर एखाद्या भक्तासोबत घडलं, एक छोटंसं उदाहरण होतं ते फक्त. तर त्याला काय वाटतं, ही नक्कीच भगवंतांची योजना असणार आहे. याच्यामध्ये नक्कीच काहीतरी त्यांचा हेतू असेल आणि म्हणूनच माझ्यासोबत असं झालं. परंतु माझ्या भगवंतांवरती पूर्ण विश्वास आहे. ते मला कधीच निराश करणार नाहीत. कारण माझ्या माझ्या वाटचं जे माझ्या कर्माचं, माझ्या पुण्याचं जे फळ आहे, ते मला माझे प्रभू देतीलच. असा त्यांचा भगवंतांवरती विश्वास असतो. तर या श्लोकामध्ये भगवंतांनी काय सांगितलं होतं आपण पाहूया. या नमे भक्ता प्रयशती इथे आपण पाहूया, की भगवंतांनी काय सांगितलं होतं 9व्या अध्यायातल्या या 31व्या श्लोकामध्ये. क्षिप्रं भवति धर्मात्मा सर्वन्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. तर भगवंतांनी इथे आपल्याला सांगितलं होतं, की जो भगवंतांची पूजा करतो, भक्तीच्या सेवा करतो, भगवंतांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्रा म्हणजे हे अर्जुना, माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. हे तू नीट ऐक आणि हे मी धैर्याने तुला सांगतोय, की माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. म्हणून आपण चिमणीची कथाही पाहिली होती दुसऱ्या अध्यायामध्ये, की चिमणीला विश्वास असतो, की माझे भगवंत मला माझी अंडी परत करतील. तो विश्वासच एक आहे. तो जो विश्वास असतो भगवंतांवरचा, तो जर आपल्याला असला, तर आपण कोणतीही गोष्ट पार करू शकतो. कारण आपल्याला विश्वास असतो, की आपले प्रभू आपल्या सोबत आहेत म्हणून. तर चला पुढचं वाचा माताजी इथे प्रिय प्रभूपासून. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? ओके माताजी वाचा. प्रिय प्रभो, या भौतिक जगातील अखिल प्राणी मात्रांच्या कल्याणार्थ आपणच आपल्या मूळ शाश्वत मंगलमय विशुद्ध रूपात अवतीर्ण झाला आहात. आपल्या अवतारित होण्यामुळे त्यांना मोठी संधी मिळेल. ते आता अगदी सहजरित्या आपले रूप आणि स्वरूप जाणू शकतात. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी अशा चारही आश्रमातील सर्व व्यक्ती आपल्या अवतरणाचा लाभ घेऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आधीच्या काळात ही आश्रम पद्धती होती, जिथे आधी ब्रह्मचारी असायचे, गृहस्थ आणि गृहस्थ जीवन जगल्यानंतर मग ते वानप्रस्थाश्रम, ते वनामध्ये जायचे आणि मग संन्यास घ्यायचे. अशा 4 व्यक्ती भगवंतांच्या अवतरणाचा लाभ घेऊ शकतात. मग आता पुढे पाहू आपण. माताजी वाचायचंय तुम्हाला? हो. कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान. प्रिय प्रभो, हे लक्ष्मीपती, आपल्या सेवेला लागलेले भक्त निराकार वाद्यांप्रमाणे उन्नत स्तरावर पतित होत नाहीत. आपल्या संरक्षणामुळे मुक्तिपथावर सतत संकटे उपस्थित करणाऱ्या मायेच्या अनेक मोठमोठ्या हस्तकांच्या माथ्यावर पाय देऊन त्यांना पायाखाली घालण्यात भक्त समर्थ होतात. प्रिय भगवंता, आपण प्राणी मात्रांच्या कल्याणासाठी आपल्या दिव्य स्वरूपात अवतीर्ण होता. त्यामुळे ते आपले प्रत्यक्ष दर्शन करू शकतात आणि वेदांचे अनुष्ठान, योग, ध्यान, शास्त्रोक्त भक्ती यांद्वारे आपल्याला पूजेच्या भेटी अर्पण करू शकतात. प्रिय प्रभो, जर आपण आपल्या आनंदमय व ज्ञानमय अशा स्वस्तीविषयी सर्व प्रकारच्या अज्ञानी तर्कांचे उन्मूलन करणाऱ्या शाश्वत दिव्य रूपात अवतीर्ण झाला नाहीत, तर सर्व लोक प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली आपल्याविषयी तर्कच करीत राहतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर आपण पाहिलं होतं जन्मतःच आपण हे पण ह्या गोष्टी आपणचा अभ्यास केला होता, की जेव्हा आपण भगवंतांपासून विरक्त म्हणजे भगवंतांपासून दूर जाऊन या पृथ्वी लोकावर जन्म घेतो, या दुःखालयांमध्ये जन्म घेतो. जन्मतःच आपण काल पाहिली होती गोष्ट, की जसं समुद्रातील एक थेंब पाणी बाहेर काढलं, तर त्या थेंबामध्ये सगळे समुद्राचे गुण असतात. जसं आगीमधून निघालेल्या ठिणगीमध्ये आगीचे सगळी गुण असतात. अगदी तसंच
भगवंतांपासून आलेल्या या आत्म्यामध्ये भगवंतांचे सगळे गुण असतात. पण तो आत्मा जेव्हा या पृथ्वी लोकावरती या दुःखालयामध्ये जन्म घेतो, तो या मायेच्या बंधनात अडकतो आणि या मायेच्या बंधनात अडकल्यामुळे त्याला त्याला 3 गुणांचा प्रभाव त्याच्यावरती येतो. कोणते ते 3 गुण आपण पाहिले होते? तर सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर हे 3 गुण त्याला आपल्या वशमध्ये करतात त्या आत्म्याला. मग आत्म्याला ठरवायचं असतं, की तो कोणत्या मार्गाने जायचा आहे. त्याला आपल्यामध्ये असलेल्या परमात्म्याची पूजा करत भगवंतांच्या निवासस्थानी पुन्हा परत जिथून आपण आलो तिथे परत जायचं आहे, की या मृत्यूच्या सागरात अडकायचं आहे. आपण ती रस्सीखेचचा खेळ असलेली स्लाईड सुद्धा पाहिली होती जेव्हा आपण भगवद्गीता शिकत होतो, की आपलं मन जे असतं हे या प्रकृतीच्या या 3 गुणांसोबत म्हणजे सत्वगुण आणि रजोगुण आणि तमोगुण या 3 गुणांसोबत रस्सीखेच खेळत असतं आणि ज्या गुणाला आपण आपला स्वभाव वाव देतो, सत्वगुणाला की रजोगुणाला, त्या गुणाकडे आपलं मन आकर्षित होतं. परंतु आपल्याला या तिन्ही गुणांपैकी कोणताच गुण आपल्याला भगवंतांच्या निवासस्थानी पोहोचवू शकत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, या तिन्ही गुणांना सरून, मायेला सरून पुढे शुद्ध सत्वगुणात प्रवेश करायचा आहे आणि मग अशा प्रकारे आपण भगवंतांच्या निवासस्थानी पोहोचू शकतो. आणि शुद्ध सत्वगुणात प्रवेश करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्या आत्म्याचं जे अन्न आहे, हरिनामाचा जप, हरे कृष्ण महामंत्राचा जप, आपल्याला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आहे आणि भक्तीच्या 9 सेवा करायच्या आहेत. आणि मग अशा प्रकारे आपण या तिन्ही गुणांना सरून शुद्ध सत्वगुणात प्रवेश करू शकतो आणि मग अंती आपण भगवंतांच्या निवासस्थानी परत जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आता कोणी हँड रेज केलाय पुढे? थँक यू प्रभूजी, धन्यवाद प्रभूजी. प्रभूजी तुम्हाला वाचायचंय का? तुम्ही हँड रेज केलाय? अविनाश प्रभूजींनी हँड रेज केलाय. प्रभूजी तुम्हाला वाचायचंय का? ठीक आहे, चालेल. नो प्रॉब्लेम. आणखी कोणाला वाचायचंय की मी सुरुवात करू? वाचू चालेल माताजी? ओके, चालेल माताजी, वाचा. श्रीकृष्णाचा अवतार हा भगवंताच्या सर्व काल्पनिक मूर्ती प्रथेला उत्तर आहे. प्रत्येक जण आपल्या प्राकृतिक गुणानुसार तम, रज, सत्व परमेश्वराचा असला पाहिजे अशी कल्पना करतात आणि म्हणून ते भगवंताचे रूप परमेश्वराच्या रूपाची चुकीची कल्पना करतात. आणि म्हणून ते भगवंताचे रूप एखाद्या खूपच वृद्ध मनुष्याप्रमाणे विचित्र करतात. परंतु त्याच ब्रह्मसंहितेत त्याच पर्याय दिला आहे. जरी भगवंत सर्व जीवात सर्वात पुरातन आहे, माताजी तुम्ही एक वाक्य सोडलत मधलं. ब्रह्मसंहितेत भगवंत पुराण पुरुष असल्याचे म्हटलं आहे. माताजी ते वरती स्क्रीन वरती गेला मेसेज, सॉरी या. ब्रह्मसंहितेत भगवंत पुराण पुरुष असल्याचे म्हटले आहे. म्हणून विशिष्ट धर्माचे अनुयायी भगवंत अतिशय वृद्ध असला पाहिजे अशी कल्पना करतात आणि म्हणून ते भगवंताचे रूप एखाद्या खूपच वृद्ध मनुष्याप्रमाणे चित्रित करतात. परंतु त्याच ब्रह्मसंहितेत त्यांचा पर्याय दिला आहे. जरी भगवंत सर्व जीवांना सर्वात पुरातन आहेत, तरी त्यांचे नवयौवन रूप शाश्वत रूप आहे. या संदर्भात श्रीमद्भागवतात वापरले तंतोतंत शब्द विज्ञानम, अनाभिद्यम, अपमार्जनम हे आहेत. विज्ञानम म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे दिव्य ज्ञान. विज्ञानमचा अर्थ अनुभवी ज्ञान असाही होतो. दिव्य ज्ञान गुरु शिष्य परंपरेच्या अवरोह पद्धतीने स्वीकारायला हवे. उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे ब्रह्मदेव ब्रह्मसंहितेत श्रीकृष्णाचे ज्ञान प्रस्तुत करतात, त्याप्रमाणे ब्रह्मसंहिता हे ब्रह्मदेवाच्या दिव्य अनुभवातून साक्षात्कार झालेले विज्ञान आहे. त्यातून त्यांनी श्रीकृष्णाचे दिव्य धामातील रूप आणि त्यांच्या लीला प्रस्तुत केल्या आहेत. माताजी पुढे थोडं वरती घ्या. रूपांच्या वेगवेगळ्या कल्पना करतात. त्यांच्या वेगवेगळ्या कल्पनानुसार कधी भगवंतांचे रूप असते तर कधी नसते. परंतु ब्रह्मसंहितेत नाही माताजी, इथून अज्ञानातून लोक भगवंतांच्या वेगवेगळ्या कल्पना, इथून नाही, सॉरी, तुम्ही इथलं
राहिलंय तुमचं. हा अनामित माताजी वाजलं अनामित अपमार्जन. नाही नाही ती हा हे राहिलंय हे वाक्य उदाहरण इथलं ब्रह्मसंहिता उदाहरणार्थ वाचू. हा तिथून वाचा. उदाहरणार्थ ज्याप्रमाणे ब्रह्मदेव ब्रह्मसंहितेत श्रीकृष्णाचे ज्ञान प्रस्तुत करतात, त्याप्रमाणे ब्रह्मसंहिता हे ब्रह्मदेवाच्या दिव्य अनुभवातून साक्षात्कार झालेले विज्ञान आहे आणि त्यातून त्यांनी श्रीकृष्णाचे दिव्य धामातील रूप त्यांच्या लीला प्रस्तुत केल्या आहेत. अनाविद्य अपमार्जनम म्हणजे सर्व प्रकारच्या अज्ञानजन्य तर्कांचे खंडन करणारे ज्ञान. अज्ञानातून लोक भगवंताच्या रूपाचे वेगवेगळ्या कल्पना करतात. त्यांच्या वेगवेगळ्या कल्पनानुसार कधी भगवंताचे रूप असते तर कधी नसते, परंतु ब्रह्मसंहितेतील श्रीकृष्णाचे प्रस्तुतीकरण विज्ञान आहे, शास्त्रीय आहे. ब्रह्मदेवाने अद्भुत अनुभूत केलेले ते साक्षात्कारी ज्ञान असून भगवान चैतन्याने त्याचा स्वीकार केलेला आहे, त्यात कोणताही संशय नाही. श्रीकृष्ण रूप माताजी पूर्ण वाचायचं ना हे? हो हो. श्रीकृष्ण रूप, श्रीकृष्णाची बासरी, श्रीकृष्णाचा रंग या सर्व गोष्टी सत्यत्वाने आहेत. येथे असे म्हटले आहे की विज्ञान सर्व काळ सर्व प्रकारच्या तार्किक ज्ञानाला पराभूत करीत आहेत. म्हणून तुमचे श्रीकृष्णाचा मूळ रूपात जे तुम्ही आहात ते अवतरण झाल्याशिवाय अंधकारपूर्ण काल्पनिक तार्किक ज्ञान आणि विज्ञान काही स्पष्ट होणे शक्य नाही. अज्ञान विदापमार्जनम आपल्या अवतारित होण्याचे अज्ञानजन्य तार्किक ज्ञान विनष्ट होईल आणि ब्रह्मदेवांसारख्या अधिकाऱ्यांकडून अनुभूत केलेले ज्ञान स्थापित होईल. प्राकृतिक त्रिगुणांनी प्रभावित झालेले लोक गुणबंधनानुसार आपल्या स्वतंत्र भगवंताची कल्पना करतात. अशा अनेक मार्गाने भगवंताचे प्रस्तुतीकरण करण्यात येते, परंतु तुमचा अवतार तुमचे मूळ रूप कसे आहे ते स्थापित करील. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर आपण जेव्हा 4थ्या अध्यायामध्ये भगवंतांनी गीतेचा इतिहास सांगितला होता, तेव्हा अर्जुनाने सुद्धा हा प्रश्न विचारला होता भगवंतांना की जर तुम्ही 30 लाख वर्षांपूर्वी गीता जर सूर्यदेवांना सांगितली, मग तुम्ही तर माझे समकालीन आहात. आपण लहानपणापासूनचे मित्र आहोत. आपण सोबत खेळलो आणि सोबत वाढलो आणि सोबत मोठे झालो. तर तुम्ही त्या काळात त्या इतक्या वर्षापूर्वी सूर्यदेवांना गीता कशी बरं सांगितली? बरोबर आहे. मग तेव्हाच भगवंतांनी त्यांना उत्तर दिलं होतं अर्जुनाला की स्मृती ज्ञानार्पमोपोहनमचा तो श्लोक होता की स्मृती आणि विस्मृती या सगळ्या भगवंतांच्या हातात असतात. भगवंतांना प्रत्येक जन्म, प्रत्येक आत्म्याचा जन्म आणि त्यांच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी आणि भगवंतांनी कोणत्या युगामध्ये कसा जन्म घेतला, कसे अवतरित झाले, का अवतरित झाले, या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात असतात. परंतु सामान्य मनुष्याच्या किंवा या सामान्य आत्म्याच्या या कोणत्याच गोष्टी लक्षात नसतात की आधीच्या जन्मात आपण काय होतो, की आत्म्याने कोणकोणत्या जीवामधून प्रवास केला आहे, या कोणत्याच गोष्टी आत्म्याला लक्षात नसतात. ओके रीना माताजी, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. हरे कृष्णा. उद्या भेटूया आपण. आणि आज मला कसंही ऍक्सेस मिळणार आहे संध्याकाळी, तर मी उद्यापर्यंत सगळे अपलोड करून तुम्हाला देईन. तर अशा प्रकारे आपण तेव्हा सुद्धा पाहिलं होतं आणि ही एक गोष्ट सत्य आहे की भगवंतांचं रूप हे नेहमीच 16 वर्षाच्या यौवन रूपातच असतं. आपण कधी जे मूर्ख लोक असतात, आपण इथे पाहतो जे मूर्ख असतात, ज्यांना भगवंतांवरती विश्वास नसतो किंवा जे अभक्त असतात, तेच फक्त भगवंतांना वयानुसार त्यांचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करतात. पण वास्तविकतेमध्ये असं नाहीये. आपण जेव्हा भगवद्गीतेवरती फोटो पाहतो, रथावरती अर्जुन आणि भगवंतांचा फोटो, तेव्हा माहितीये का त्या फोटोमध्ये तुम्हाला भगवंतांचं आणि अर्जुनांचं वय किती आहे? कोणाला आयडिया आहे? आपण ह्या गोष्टी आपण भगवद्गीतेमध्ये शिकलो होतो. ओके गायत्री माताजी, या मीटिंगच्या लिंक आहेत, मी उद्या शेअर करेन सगळ्या तुमच्यासोबत. तर तुम्हाला माहितीये की युद्धाच्या वेळेस अर्जुनाचं वय जवळपास 83 ते 85 वर्ष होतं आणि भगवंतांचं वय जवळपास 90 वर्षे होतं. तर परंतु कधीतरी आपण भगवंतांना पाहिलं आहे का?
अशा या त्या म्हणजे जन्म मृत्यू जरा व्याधी या अवस्थेमधून मनुष्याला जावं लागतं, आत्म्याला जावं लागतं, पण भगवंतांना नाही. कारण मनुष्याचा आत्मा आणि शरीर या दोन वेगळ्या गोष्टी असतात. परंतु भगवंतांना असं नाहीये. भगवंतांच्या आत्मा आणि शरीर हे दोन्ही एकच असतात आणि म्हणूनच त्यांच्या शरीरामध्ये किंवा त्या कधीच बदल होत नाही. जसं मनुष्याच्या शरीरामध्ये बदल होतो, मनुष्याच्या शरीराला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या 4 स्टेजेसमधून जावं लागतं. तसं भगवंतांच्या शरीराला मात्र या 4 स्टेजेसमधून जावं लागत नाही. का? तर त्यांचा शरीर आणि आत्मा ह्या दोन्ही एकच असतात. आता पुढे कोणाला आणखी रीड करायची इच्छा आहे का? आणखी वाचायची इच्छा आहे कोणाला? सॉरी. ठीक आहे. मी वाचते. निराकारवाद्यांनी केलेली घोडचूक म्हणजे ते असे समजतात की जेव्हा भगवत भगवदावतार होतो, तेव्हा ते रूप पंचभौतिक असे सत्वगुणयुक्त असते. वस्तुतः श्रीकृष्ण रूप किंवा नारायण रूप कोणत्याही भौतिक कल्पनेच्या मर्यादेत नाही. निराकारवाद्यांचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य यांनी देखील नारायणो परो व्यक्तात हे मान्य केले आहे. भौतिक सृष्टीचे कारण अव्यक्त प्रकृती आहे आणि भगवान श्रीकृष्ण या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे दिव्यरूपी आहेत. श्रीमद भागवतात हे शुद्ध सत्व म्हणून वर्णित झाले आहे. ते प्राकृतिक सत्वगुणाच्या संसर्गातही नाही. ते प्राकृतिक सत्वगुणाच्या स्थितीच्या पलीकडे आहे. ते सच्चित आनंद स्वरूपी आहेत. ते सच्चित आनंद आहेत, परम आनंद आहेत भगवंत. आता प्रिय भगवंत, जेव्हा आपण आपल्या वेगवेगळ्या अवतारात प्रकट होता, तेव्हा विभिन्न परिस्थितीनुसार आपण वेगवेगळी नावे व रूपे धारण करता. श्रीकृष्ण हे आपलं नाव आहे, कारण आपण सर्वाकर्षक आहात. आपणाला श्यामसुंदर म्हणून संबोधण्यात येते, कारण आपले दिव्य सौंदर्य आहे. श्याम म्हणजे सावळा, तरीही आपण हजारो कामदेवांपेक्षाही सुंदर आहात, असे म्हटले आहे. कंदर्प कोटी कमनीय. जरी आपल्या अंगकांतीची तुलना श्याममेघाशी करण्यात येते, तरी आपण परमदिव्य स्वरूपी असल्याचे आपले सौंदर्य कामदेवाच्या सौंदर्यापेक्षा अनंत पटीने अधिक आहे. कधीतरी आपणाला गिरीधारी म्हणून संबोधण्यात येते, कारण आपण गोवर्धन नावाचा पर्वत उचललात. आपणाला नंदनंदन किंवा वासुदेव किंवा देवकी नंदन असेही संबोधण्यात येते, कारण आपण नंद महाराजांचे, वसुदेवांचे, देवकीचे पुत्र म्हणून अवतरित होता. निर्विशेषवादी लोकांना वाटते की आपली अनेक नावे किंवा रूपे ही आपल्या विशिष्ट कार्याप्रमाणे व गुणांप्रमाणे आहेत, कारण ते एका भौतिक निरीक्षकाच्या भूमिकेतून आपणाकडे पाहतात. प्रिय प्रभो, मानसिक तर्काने आपले परमस्वरूप, रूप आणि लीला यांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न म्हणजे काही वास्तविक जाणीवेप्रत पोहोचण्याचा मार्ग नव्हे. मनुष्याने स्वतःला प्रेममय सेवेत संलग्न करायला हवे, तेव्हाच तो आपले परमपुरुष, दिव्य नाम, रूप, गुण इत्यादी जाणू शकतो. वस्तुतः आपल्या चरणकमळांच्या सेवेत ज्याला थोडीशी जरी गोडी आहे, तोच केवळ आपले दिव्य स्वरूप, रूप आणि गुण यांच्याविषयी जाणू शकतो. इतर लाखो वर्षे तर्क करत राहतील, परंतु आपल्या वास्तविक स्थितीचा एक अंशही जाणणे त्यांना शक्य नाही. दुसऱ्या शब्दात, भगवान श्रीकृष्ण भक्तांद्वारा कधीच जाणले जाऊ शकत नाहीत, कारण श्रीकृष्णांच्या वास्तविक स्वरूपावर योगमायेचे आवरण आहे. भगवद्गीतेमध्ये याची पुष्टी होते. नाहम प्रकाशः सर्वस्य. भगवंत म्हणतात, मी सर्वांसाठी प्रकाशित होत नाही. तर आपण हा श्लोक सुद्धा पाहूया. पहा, 7व्या अध्यायात 25व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं होतं, नाहम प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको माजमव्ययम्. हरे कृष्णा. तर इथे भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं की मी मूर्ख आणि ज्ञानी लोकांसमोर कधीच प्रकट होत नाही. त्यांच्यासाठी मी माझ्या आंतरिक सामर्थ्याने व्यापलेला आहे आणि म्हणून त्यांना माहित आहे की मी आजन्म
त्यांना ही गोष्ट माहीत नाहीये, की मी अजन्म आणि अचूक आहे. भगवंत हे अजन्म आणि अचूक आहेत. ते कधी जन्म घेत नाहीत. ते फक्त प्रत्येक युगामध्ये प्रकट होतात. ही गोष्ट त्यांनी 4थ्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितली होती, की प्रत्येक युगामध्ये ते कसे, का आणि केव्हा, कोणत्या कारणांमुळे प्रकट होतात. तर ते अजन्म आहेत, ते प्रकट होतात. ही गोष्ट अभक्त लोक कधी जाणू शकत नाहीत. तर ओके, ठीक आहे. मुग्धा माताजींनी हँड रेज केलाय. माताजी तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण श्रील माताजी. प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद यांचे द्वारा मी सर्वांसाठी प्रकाशित होत नाही. जेव्हा भगवान श्रीकृष्ण आले तेव्हा ते कुरुक्षेत्राच्या रणांगणावर प्रत्यक्षपणे उपस्थित होते आणि सर्वांना त्यांचे दर्शन झाले. परंतु सर्वांनाच ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत हे समजू शकले नाही. तरी सुद्धा त्यांच्या उपस्थितीत रणांगणावर मृत्यू पावलेला प्रत्येक जण भौतिक बंधनातून सुटून मुक्तीला प्राप्त झाला आणि त्यांना आध्यात्मिक जगात ऊर्ध्वगती मिळाली. हे प्रभू, निराकारवादी अथवा अभक्त हे जाणू शकत नाहीत की आपले नाम व रूप अभिन्न आहे. भगवंत परमस्वरूपी असल्याने त्यांचे नाव व वास्तविक रूप यांच्यात भिन्नता नाही. भौतिक जगात मात्र नाव व रूप यात भेद आहे. आंबा या नावावरून वास्तविक आम्रफळ वेगळे आहे. आंबा आंबा म्हणून कोणी आंब्याची चव जाणू शकत नाही, परंतु भगवन नाम आणि प्रत्यक्ष भगवत रूप हे अभिन्न आहेत. हे जाणणारा भक्त मात्र हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करतो आणि स्वतः सदैव भगवंतांच्या संगतीत असल्याचा साक्षात्कार करतो. परम सत्याविषयीच्या ज्ञानात जे फारसे उन्नत नाहीत त्यांच्याकरता भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्य लीला प्रदर्शित करतात. ते केवळ भगवंतांच्या लीलांचे स्मरण करून पूर्ण लाभ प्राप्त करू शकतात. ज्याप्रमाणे भगवंतांचे दिव्य नाम व रूप अभिन्न आहे, त्याप्रमाणे भगवंतांच्या दिव्य लीला आणि त्यांचे रूप हे देखील अभिन्न आहेत. जे अल्पबुद्धीचे आहेत, जसे स्त्रिया, श्रमिक वर्ग किंवा वैश्य वर्ग, अशांसाठी महर्षी व्यासदेवांनी महाभारताची रचना केली. महाभारतात भगवान श्रीकृष्ण आपल्या वेगवेगळ्या कृतीमधून उपस्थित आहेत. महाभारत हा इतिहास आहे आणि केवळ श्रीकृष्णांच्या दिव्य कार्याचे अध्ययन, श्रवण, स्मरण करून अल्पबुद्धीचा वर्ग देखील क्रमशः शुद्ध भक्तांच्या स्तरावर उन्नत होऊ शकतो. भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य चरण कमळांच्या चिंतनात सदैव घडून गेलेले, तसेच श्रीकृष्ण भावनेत त्यांच्या भक्तिपूर्ण सेवेत अखंडपणे संलग्न असलेले जे शुद्ध भक्त आहेत, ते या भौतिक जगात आहेत असे समजण्यात येत नाही. श्रील रूप गोस्वामी स्पष्ट करतात की जे तन, मन आणि कर्म याद्वारे सदैव श्रीकृष्ण भावनेत संलग्न आहेत, ते वर्तमान शरीरातच मुक्त झालेले आहेत. भगवद्गीतेतही याची पुष्टी करण्यात आली आहे. जे भगवंतांची भक्ती करीत आहेत त्यांना केव्हाच भौतिक स्थितीला पार केलेले आहे. भगवान श्रीकृष्ण भक्त आणि अभक्त अशा सर्वांना होतात. भक्तांना त्यांना प्रत्यक्ष पाहण्याची आणि पूजा करण्याची संधी मिळते. नाही त्यांना त्यांच्या करून घेण्याची संधी, त्या योगे ते देखील त्याच स्तरावर प्रगत होतात. प्रिय प्रभू, हे ईश, आपण ज्यावेळी पृथ्वीवर प्रकट व्हाल त्यावेळी कंस आणि जरासंधासारख्या समस्त असुरांना नष्ट कराल आणि त्यामुळे जगाचं भाग्य उजळून निघेल. आपण ज्यावेळी पृथ्वीवर भ्रमण कराल त्यावेळी आपले चरण कमल, तळव्यावरील ध्वज, त्रिशूळ आणि वज्रासारख्या चिन्हांनी ही भूमी अंकित करतील. अशा प्रकारे धरणी आणि स्वर्ग लोकातील आमच्यासारखे निवासी ज्यांना या चिन्हाचे दर्शन होऊ शकेल, अशा दोघांवरही आपण कृपावंत व्हाल. हे प्रभू, देवता प्रार्थना करीत होत्या, आपण अजन्म आहात म्हणून एक आनंदमय लीला संपादन करण्याव्यतिरिक्त आपल्या अवताराचे दुसरे कारण आम्हाला दिसत नाही. भगवद्गीतेत जरी भगवंतांच्या अवताराचे प्रयोजन स्पष्ट करण्यात आले आहे की ते साधूंचे संरक्षण करण्यासाठी आणि अभक्तांचा नाश करण्यासाठी अवतरित होतात, तरी वस्तुतः ते आपल्या भक्तांच्या भेटीकरिताच अवतरित होतात. केवळ अभक्तांचा विनाश करण्यासाठी येतात असे नव्हे. अभक्त तर केवळ भौतिक प्रकृतीच्या एका लाथेने सुद्धा नष्ट होऊ शकतात. बहिरंग शक्तीच्या अर्थात भौतिक प्रकृतीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय या स्वरूपाच्या क्रिया प्रतिक्रिया आपोआपच घडून आणल्या जातात. परंतु आपल्या व्यक्तित्वाशी अभिन्न अशा
आपल्या दिव्य नामाचा आश्रय घेऊन भक्त मात्र पूर्णपणे सुरक्षित असतात. वस्तुतः भगवंत जेव्हा अवतरित होतात तेव्हा भक्तांचे संरक्षण आणि दुष्टांचा विनाश हाच केवळ त्यांचा व्यवसाय आहे असे मुळीच नाही. या गोष्टी केवळ त्यांच्या दिव्य आनंदासाठी आहेत. त्यांच्या अवताराचे दुसरे कोणतेही कारण असू शकत नाही. प्रिय प्रभू, आपण यदुवंशाचे मुकुटमणी म्हणून अवतरित होत आहात. आम्ही आपल्या चरण कमळांशी सादर नम्र प्रणाम करतो. या अवतारापूर्वी आपण मत्स्य, हयग्रीव, कूर्म, हंस, प्रभू रामचंद्र, परशुराम असे अनेक अवतार धारण केलेले आहात आणि या स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान या रूपात आपण संपूर्ण त्रैलोक्यात आम्हाला संरक्षण द्यावे, तसेच आमचे जीवन शांततेने व्यतीत व्हावे म्हणून आमची सर्व विघ्ने दूर व्हावीत अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. प्रिय देवकी माते, आपल्या गर्भात स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान स्थित असून ते आपल्या सर्वच प्रकाश रूपात अवतरित होत आहेत. ते मूळ भगवंत असून आमच्या कल्याणार्थ अवतार घेत आहेत. म्हणून आपण आपला बंधू भोजराज कंस यांचे भय बाळगू नये. स्वयं भगवान असलेले आपले पुत्र श्रीकृष्ण धर्माने चालणाऱ्या यदुवंशाचे संरक्षण करण्याकरता अवतरित होतील. भगवंत केवळ स्वतःच अवतरित होत नसून ते त्यांचे स्वयं प्रकाश रूप भगवान बलराम यांच्या सहित अवतीर्ण होत आहेत. देवकीला आपला भाऊ कंसाची फारच भीती वाटत होती, कारण त्याने तिची पूर्वीची अनेक मुले ठार केली होती. ती श्रीकृष्णांविषयी फारच चिंता करीत होती. विष्णू पुराणात असे सांगितले आहे की देवकीचे सांत्वन करण्यासाठी देवता आपल्या पत्नी समवेत नेहमीच तिच्या भेटीला येत असत. तसेच तिच्या पुत्राला कंस ठार करील अशी भीती तिने बाळगण्याचे काही कारण नाही असा धीर देत तिच्या गर्भात भगवान श्रीकृष्ण होते. ते केवळ जगाचा भार उतरवण्यासाठीच अवतरित होत होते असे नव्हे, तर विशेषतः यदुवंशाचे हित जतन करण्यासाठी आणि देवकी व वसुदेव यांचे संरक्षण करण्यासाठी ते अवतरित होत होते. आपण लक्षात ठेवले पाहिजे की श्रीकृष्णांनी वसुदेवांच्या मनातून देवकीच्या मनात आणि त्यानंतर तिच्या गर्भात स्थलांतर केले होते. अशा प्रकारे सर्व देवी देवतांनी श्रीकृष्णांची माता देवकीचे पूजन केले. अशा प्रकारे भगवंतांच्या दिव्य विग्रहाच्या पूजनानंतर शिव ब्रह्मादी प्रमुख देवी देवता आपल्या स्वर्ग लोकातील निवासस्थानाकरिता निघून गेल्या. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील गर्भस्थ भगवान श्रीकृष्णांचे देवतांद्वारे स्तवन नामक अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. तर आपण आता पाहिलं की देवकी मातेला खूप भीती वाटत होती की आपल्या भावाची कंसाची की त्यांनी श्रीकृष्णांना ठार केलं तर कसं तिला देवकी मातेला मातेची इतकीच इच्छा होती की भगवंतांचं संरक्षण करावं. खुद्द भगवंत तिच्या पोटी जन्माला येणार होते. मग त्या खूप दुःखी होत्या की काय होईल आता म्हणून. मग आपण आता पाहिलं की इतर देवी देवतांद्वारे स्तवन भगवंतांसाठी इतर देवी देवतांनी स्वर्गातून येऊन तुरुंगामध्ये देवकी मातेला ते भेट द्यायचे आणि तिथे त्यांनी प्रार्थना केली भगवंतांसाठी. आणि त्या भगवंतांना प्रार्थना केली की इथे लोक कसे आहेत यदुवंशात त्यांच्या सोबत जसा पहिल्या अध्यायात आपण पाहिल्यासारखं भगवंतांसोबत इतर देवी देवतांनी सुद्धा यदुवंशामध्ये जन्म घ्यावा असं ब्रह्मदेवांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे कोण कुठे जन्म घेणार आहे हेही सांगितलं आणि देवकी मातेची समजूत घालण्यासाठी इतर देवी देवता आपल्या पत्नींसमवेत यायचे. भगवंतांची प्रार्थना तर करायचेच, भगवंतांचे दर्शन घेण्यासाठी ते यायचेच, पण ज्या मातेच्या पोटी जन्म घेणार आहेत त्या मातेचं सुद्धा ते दर्शन घ्यायचे आणि त्या मातेला धीर द्यायचे की कंस काहीच करू शकणार नाही, कारण ते परमपुरुष भगवंत आहेत. ते प्रत्येक युगामध्ये ते फक्त या युगामध्ये या पृथ्वीचा भारच कमी करण्यासाठी नाही, तर यदुवंशाचा सुद्धा उद्धार करण्यासाठी ते या तुमच्या पोटी जन्म घेत आहेत. तर अशा प्रकारे आपण आजचा हा दुसरा अध्याय संपवला आणि इथे आपण पाहिलं कसं भगवंतांनी आधी वसुदेवांच्या हृदयामध्ये त्यांनी वसुदेवांच्या हृदयात ते अवतरित झाले आणि वसुदेवांच्या चेहऱ्यावरील ते तेज आपण काल वाचलं होतं, ते त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज कसं होतं ते. आणि मग त्याच्यानंतर वसुदेवाच्या हृदयामधून ते देवकी मातेच्या हृदयामध्ये
स्थानांतरित झाले आणि मग नंतर देवकी मातेच्या मनामधून ते त्यांच्या गर्भामध्ये स्थानांतर झाले. त्यांनी कोणत्याच सामान्य मनुष्यासारख्या स्त्री पुरुषाच्या संबंधामधून नव्हे, तर एका भक्ताच्या मनामधून ते भक्ताच्या गर्भामध्ये स्थानांतरित झाले आणि भक्ताच्या गर्भामधून ते प्रकट झाले. अशा प्रकारे त्यांच्या प्रकटाची कथा आणि मग त्याच्यानंतर देवी देवतांचे स्तवन हे आपण पूर्ण केले. मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग आपण कोणाला काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा.